बातमी आहे भीषण अपघाताची। डंपर आणि कारमध्ये भीषण अपघात घडला आणि यात दोघे गंभीर जखमी झालेत। हा अपघात देवरुख रत्नागिरी मार्गावर पूर फाट्याजवळ घडला। ओमनी कार आणि डंपर यांच्यात जोरदार धडक होऊन डंपर या कारवर उलटल्याने मोठी दुर्घटना घडली। कार देवरुखच्या दिशेने जात होती। यावेळी समोरून येणाऱ्या डंपरचं अचानक नियंत्रण सुटलं आणि तो कारवर पलटी झाला। अपघातात ओमनीमधील 2 व्यक्ती गंभीर जखमी अवस्थेत कारमध्येच अडकून पडल्या होत्या। नागरिक प्रशासनाने तात्काळ मदत करून दोघांनाही बाहेर काढलं। जखमींना तातडीने रुग्णालयात हलवण्यात आलं। त्यांच्यावर उपचार सुरू आहेत। या अपघातामुळे काही वेळ वाहतुकीचा खोळंबा झाला होता।